चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नॉनव्हेज लोकांना चिकन प्रिय असतं आणि व्हेज वाल्यांना पनीर प्रिय असतं। नॉनव्हेज लोकांसाठी मी चिकन 65 दाखवलंय, तर म्हटलं आज व्हेज लोकांसाठी दाखवावं पनीर 65। सुरुवात करूया। आपण इथे घेतलेलं आहे पाव किलो पनीर, त्याचे असे मोठे पीसेस करून ठेवायचे आहे। आता आपण ह्याचं एक बॅटर तयार करून घेऊया। यात घेऊया आपण 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर 2 टेबलस्पून चण्याचं पीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, मीठ थोडंसं चवीप्रमाणे, आणि आधी हे सगळं मिक्स करून घेऊया। ह्यात थोडीशी कोथिंबीर आणि थोडं पाणी। आता आपण ह्यात हे पनीरचे तुकडे घालूया, आणि तुम्हाला जर कलर हवा असेल तर तुम्ही तंदूर कलर घालू शकता। बऱ्याच जणांना रंग आवडत नाही, त्यामुळे तुम्ही नका घालू, मी नाही घातलंय। तेल तापलेलं आहे, आता आपण हे पनीर ह्याच्यात घालूया आणि तळून घेऊया। आणि अशा प्रकारे आपण हे पनीरचे पीसेस तळून घ्यायचे। थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला ह्याला तळायचं आहे। हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया। हे पण झालेले आहेत आपले पनीर करून, आपण हे काढून घेऊया। आणि आता आपल्याला ह्याची ग्रेव्ही बनवायची आहे। ही कढई इकडे घेऊया, आणि हे गरम गरम तेल आहे, तर आपण ह्याच्यातलंच तेल वापरू शकतो। 4 टेबलस्पून आपण घेऊया। आता आपण ह्यात घालायचे अर्धा टीस्पून राई, अर्धा टीस्पून जिरं, 15 ते 16 कढीपत्त्याची पानं, आणि छान तडतडू द्यायचे। राई जिरं तडतडलंय, आपण यात घालूया एक बारीक चिरलेली मिरची, थोडीशी कोथिंबीर, मला आवडते म्हणून। त्याच्यानंतर आपण इथे घेतोय चिली सॉस 2 टेबलस्पून, आणि हे मिक्स करायचं। आता आपण घेऊया दही, आपण इथे घेतले 4 टेबलस्पून दही, आणि त्यात घालणार आहोत 2 टेबलस्पून मैदा। यासाठी मैदा घालायचा की जर आपण दही डिरेक्टली घातलं तर ते कधीकधी दही फाटतं, तर आपण मैदा जर घातला तर दही फाटत नाही। यात घालूया 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आणि हे सगळं मिक्स करायचंय। त्यात थोडंसं पाणी घालूया, मिक्स करूया, छान असं मिळून आलं पाहिजे। आणि आता हे मिश्रण आपण यात घालूया, थोडंसं मीठ चवीप्रमाणे, आणि मिक्स करायचंय। थोडंसं पाणी घालूया पुन्हा, आणि आता हे जे आपण पनीर तळलेले आहेत ते यात घालणार आहोत। आणि जर तुम्हाला हे असे पनीर खायचे असतील तर शेजवान सॉस बरोबर खूप छान लागतात, तसे पण तुम्ही खाऊ शकतात। आता हे मिक्स करायचे, 5 मिनिटं असेच ठेवायचे, तोपर्यंत वाट बघायची, आणि जेणेकरून सगळी ग्रेव्ही जी आहे ती या पीसेसना लागली गेली पाहिजे। साईडने तेल सुटलेलं आहे, आपली रेसिपी तयार आहे। गॅस बंद करूया आणि हात काढून घेऊया। ह्याच्यावर घालूया आपण कोथिंबीर। पनीर 65 तयार आहे, पण ह्यावर तुम्ही जर ओलं नारळ किसलेला घातला तरीही छान लागणार आहे। तर ही गरमागरम खाण्यामध्ये मजा आहे, तर ही करायची आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवायचे की तुमचं पनीर 65 कसं झालं, आणि तुम्ही काय करणार आहात। रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणार आहात।